निश्चित सर. आपण मी मगाशी देखील अगदी सुरुवातीला आपली ओळख करून दिली आमच्या दर्शकांना की आपण कोकणचे सुपुत्र आहात. आपलं ह्या कोकणामध्ये नेमकं गाव कुठे आहे, काय त्याबाबत सांगा. मी निवती मेढा या गावी आहे. ते पण निसर्गरम्य गाव आहे. समुद्रकिनाऱ्यावर माझं घर आहे आणि मला पण निसर्गाबद्दल फारच ओढ आहे. त्यामुळे मी निसर्गप्रेमी आहे. पण हे जी रिफायनरी वगैरे जे येणार ते आपल्या डेव्हलपमेंट आली जर कोकणामध्ये तर आपली खरंच आपल्या पुढच्या पिढीला डेव्हलपमेंट होईल आपल्या पुऱ्या रत्नागिरीच्या पुऱ्या कोकणचं. आणि खरं ह्या असे प्रकल्प यावेत आणि हे जर प्रकल्प आले तर त्याबरोबर नवीन नवीन अजून प्रकल्प येतील. त्याच्या जोडीला इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल आणि आपली जी मुलं जी कोकण सोडून बाहेर जातात ती कोकणात थांबतील. जसं आम्हाला आता कोकण सोडून आफ्रिकेला जावं आम्ही इथेच ते जॉब करू शकतो. पण इथे काही सुविधा नसल्यामुळे किंवा उद्योगधंदे नसल्यामुळे आम्हाला बाहेर जावं लागतं कुटुंबांना सोडून.